ही कथा आहे सासवडमधली। माझा मित्र सुभाष हा वर्षातून एकदाच मुंबईवरून त्याच्या कुटुंबासोबत गावी सासवडला जात असत। त्याचा मोठा भाऊ कैलास हाही गावी गेला असताना असाच एक दिवस गावी तो त्यांच्या 4-5 मित्रांसोबत बसला असताना त्यांच्या भूतांच्या कथा हा विषय चांगलाच रंगत आला होता आणि राहुल कैलासला बोलला, "ए बंद करा तुमचे हे असले फालतू विषय, भूतबीत काय नसतं." एक मित्र म्हणाला, "तुला काय माहीत आहे, तू राहतोस तिकडे मुंबईमध्ये जिथे रात्र दिवस लाईट असते, इथे 7 वाजले की अंधार पडतो आणि ही भूते बाहेर पडतात." कैलास हसत हसतच बोलला, "7 वाजताच भूतं दिसतात तुम्हाला, ज्या मायला लवकरच बसता तुम्ही." दुसरा मित्र म्हणाला, "लांब कशाला जायचे, आपला जुना पूल आहे ना, तो ओढ्यावरून जातो बाजारपेठेकडे, तिथे पण भूतं दिसतात दिवसा ढवळ्या. आता नवीन रस्ता झाल्यामुळे तिकडे कोण जात नाही, पण जो जो गेला तो मेलाय." कैलास पुन्हा जोरजोरात हसतच बोलला, "काय तू पण म्हणे जो जो गेला तो मेला? तुम्हाला ना गावात काही टाइमपास नाहीये म्हणून तुम्हाला हे सर्व सुचतंय, बाकी काही नाही." एक मित्र कैलासला समजवू लागला, "हे बघ कैलास, तो जे सांगतोय ते खरे आहे. गावातल्या आडबाजूला अशा खूप घाण जागा आहेत, तिथे आम्ही दिवसासुद्धा जात नाही." कैलास त्या सर्वांकडे चेष्टेने पाहताच बोलला, "अरे आडबाजूना घाण नाही तर तुम्ही अडाणी आहात आणि तुमच्या डोक्यात घाण भरली." कैलासचे हे शब्द कानावर पडताच त्यांच्यातला एक जण ताडकन उभा राहिला आणि रागारागतच बोलला, "ये कशाला, तुला काय रताळं माहीत आहे का? तुला गावातला शाम्या आणि तो इसन्या कोतवालाचा माहीत आहे ना, ते त्या पुलावरच्या भूतामुळं मेल्यात आणि अशा लई केसेस झाल्यात गावात आणि आम्हाला अडाणी म्हणतोय." अजून एक जण म्हणाला, "ती परटाची सगुना काकी फाटी गोळा करायला गेली होती पुलाखाली आणि त्यानंतर घरातून बोंबलत जायची रात्रीची पुलाकडे आणि मेली आठवड्यात." दुसऱ्याने सांगितले, "त्या सगुनेला तर आम्हीच आणले होते पुलाखालून, तिन्ही सांज झाली तरी घरी कशी आली नाही म्हणून आम्ही 7-8 जण गेलो होतो तिला शोधायला आणि ती पुलाखाली बसून बडबड करत होती. आम्हाला सगळ्यांना आवरत नव्हती ती म्हातारी. अचानक बेशुद्ध पडली तेव्हा कुठे उचलून आणली, नाहीतर आम्हीच गार झालो होतो." तेव्हा कैलासने त्यांना तो जुना पूल कुठे आहे याची विचारणा केली. त्याला एकाच अटीवर त्यांनी तो पूल कुठे आहे ते सांगितले आणि ती अट होती की तू तिकडे कधीच जायचे नाही आणि कैलासनेही ते कबूल केले. पण या सर्वांना भूत वगैरे काही नसते हे दाखवावेच लागेल असा विचार करून कैलास त्या पुलाकडे गेलाच. मे महिना असल्याने कैलास पुलापर्यंत जाईपर्यंत चांगलाच घामाघूम झाला होता. कैलास पुलावर येताच त्याला तिथे कमालीचा गारवा जाणवला. तो मनातच पुटपुटला की एवढी मस्त रम्य आणि थंड जागेला हे लोक घाबरतात, मूर्ख साले. तेव्हा दुपारचे 12 वाजले होते. सूर्य डोक्यावर होता. उन्हाचा चांगलाच प्रभाव पडलेला असताना पुलावर कमालीचा गारवा होता म्हणून कैलास तिथेच थांबला थोडा वेळ. आता कैलासने तिथून निघण्याचा निर्णय घेतला आणि तितक्यात त्याला तिथे एक कुल्फीवाला येताना दिसला. तो कुल्फीवाला जवळ येताच त्याला कैलासने एक कुल्फी द्या म्हणून सांगितले. तरी तो कुल्फीवाला पुढे चाललाय हे पाहून कैलास जोरातच ओरडून बोलला, "ओ कुल्फीवाले, अहो एक कुल्फी द्या बोललो." तो कुल्फीवाला तिथेच थांबला आणि डेऱ्यातून कुल्फी काढू लागला. कुल्फीवाला कैलासपासून 15 ते 20 फुटावर असेल. कैलास एका जागी बसून घामाघूम झालेल्या शरीराला गारवा लागल्याने तो सुकावला होता आणि सुस्तावला होता. त्याने कुल्फीवाल्याकडे उठून न जाता हाताने इशारा करत, "कुल्फी आणा इकडे," असे म्हटले आणि पुलाशेजारील परिसरावरून नजर फिरकावू लागला. कुल्फीवाल्याने डेऱ्यातून कुल्फी काढली आणि कैलासकडे देत म्हणाला, "घ्या शेठ तुमची कुल्फी." कैलासने कुल्फी घेण्यास त्याकडे नजर केली आणि कुल्फी घेण्यासाठी पुढे केलेला हात विजेच्या गतीने मागे घेतला. त्याच्या चेहऱ्यावर भीती दाटून आली होती. त्याने पाहिले की कुल्फीवाला त्याच्यापासून 15 ते 20 फूटवरच बसला आहे, पण त्याचा हात कुल्फी घेऊन कैलासच्या अगदी जवळ आला आहे. कैलासने एक नजर कुल्फीवाल्याकडे टाकली तर तो जोरजोरात हसत होता. कैलासने आव बघितला न ताव तिथून माघारी धूम ठोकली. पुलाच्या एका टोकावर पोहोचताच त्याला एक बैलगाडी दिसली. तो धावतच बैलगाडीजवळ गेला आणि बैलगाडीतल्या माणसाला ओरडून सांगू लागला. त्या माणसाचा हात लांब झाला म्हणून बैलगाडीवाला माणूस बैलगाडीत जोरजोरात पळवत होता आणि त्याने कैलासला बैलगाडीत बस म्हणून इशारा केला आणि कैलासला गाडीत चढायला स्वतःचा हात पुढे केला. कैलास पाहतो तर काय, बैलगाडीतल्या माणसाने देखील हात लांब केला होता. आता कैलास खूप घाबरला होता.
त्याने गावाकडे जाणाऱ्या रस्त्याकडे धाव घेतली. तसा कुल्फीवाला आणि बैलगाडीवाला कैलासकडे पाहत जोरजोरात हसत होते आणि मधूनच जोरजोरात ओरडत होते, थांब थांब. कैलास जीव मुठीत घेऊन पळतच राहिला आणि गावात आला. तो पूर्ण घामाघूम झाला होता. धावून धावून गुदमरला होता. घरासमोर येताच कैलासने अंग जमिनीवर झोकून दिले. थोड्या वेळाने घरच्यांचे लक्ष कैलासकडे गेले. हा असा काय करतोय म्हणून त्याला विचारले तर कैलासने झाला प्रकार घरच्यांना सांगितला आणि त्याच रात्री कैलास झोपेतच चालत घराबाहेर निघाला आणि त्याला गावातल्या एका माणसाने पाहिले आणि त्याला विचारले, कुणीकडे निघाला म्हणायचं एवढ्या रातच्याला? पण कैलास त्याच्याकडे काही लक्ष देत नाही. हे बघून त्या माणसाने पुढे जाऊन त्याचा हात पकडला आणि म्हणाला, अरे तुला विचारतोय कुठं निघालास? कैलासने त्याचा हात जोरात झटकला आणि त्याच्याकडे पाहिले. कैलासचा विद्रूप चेहरा आणि पांढरे फटक डोळे बघून तो जोरजोरात बोंबलू लागला. त्याच्या आवाजाने गाव जागे झाले. झाला प्रकार त्याने सर्वांना सांगितला. पण तोपर्यंत कैलास खूप पुढे निघून गेला होता. गावकरी कैलासच्या शोधात पुलाजवळ आले. तिथे पाहतात तर काय, कैलास एकाच जागेवर भवऱ्यासारखा फिरत होता. काही वेळातच तो जमिनीवर कोसळला. 7-8 जणांनी त्याला उचलायचा प्रयत्न केला पण कैलास त्यांना हलत देखील नव्हता. त्यांच्यातल्या एका जाणत्या माणसाने हातात माती घेतली आणि काहीतरी पुटपुटत ती माती कैलासच्या अंगावर फेकली. तेव्हा कुठे कैलासला उचलण्यात लोकांना यश आले. हे सर्व झाल्यामुळे कैलासच्या घरचे दुसऱ्याच दिवशी त्याला मुंबईला घेऊन आले. त्यानंतर कैलास खूप आजारी राहू लागला. घरच्यांनी खूप दवाखाने केले पण डॉक्टरांना आजाराचे निदानच कळून येत नव्हते काही. ज्यांनी हा प्रकार जादूटोण्याचा दिसतोय, तुम्ही तांत्रिक मांत्रिकाकडे जा असा सल्लाही त्याच्या घरच्यांना दिला. पण त्याचे वडील पेशाने वकील होते. त्यांचा या तांत्रिक मांत्रिकांवर विश्वास नव्हता आणि अशातच 4 महिन्यांनी कैलासचे दुर्दैवी निधन झाले. ही करुण कहाणी सांगताना शेवटी सुभाषच्या डोळ्यातून अश्रू आले होते. पण कैलाससारखे अजून कोण अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करू नये आणि आपला जीव गमावू नये, बस याच उद्देशाने लेखकाने ही स्टोरी पोस्ट केली आहे.